सर्वांना मनपूर्वक नमस्कार. श्री ज्योतिष नमस्कार, केंद्रातर्फे सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आज धन्यवाद। थोडं अगोदर बोलतोय की जेणेकरून आपल्याला ओळख करून घेता येईल, आणि आपला उद्देश असा असेल की 6 वाजता बरोबर आपलं वर्कशॉप सुरू व्हावं. त्या अनुषंगाने आज आपण थोडं अगोदर भेटलोय, आणि आजची स्थिती पाहता मला असं वाटतं आपण उद्या सुद्धा 1-15 मिनिट अगोदर जॉईन होऊ, म्हणजे तेवढा वेळ आपला वेस्ट जाणार नाही. कारण की आपला जो कार्यशाळेचा वेळ आहे तो संपूर्ण अभ्यासासाठी असावा. तर आता आपण वर्कशॉप मध्ये सर्वप्रथम ओळख सुरू करून घेऊ. मी पावसाळ सरांना विनंती करेल की त्यांनी सुरू करावं. सुनील पावसाळ सर, हा नमस्कार. सुरुवात करताना आपल्याला गुरुला वंदन करून या कार्यक्रमाला सुरुवात करायची, आणि म्हणून तुमच्या सगळ्या गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन, तुमची परवानगी घेऊन गुरुवंदना मी आज आपल्या समोर सादर करतो आहे. ओंकार ओंकार स्वरूप सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूप सद्गुरु समर्था, अनाथांचा नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. धन्यवाद सर. धन्यवाद धन्यवाद. हो आता आता मी बोलते कसं आहे की आपल्याला खूप नवीन काही शिकायचं आहे. एक अत्यंत ज्योतिष शास्त्रातला वेगळा आणि दुर्लक्षित झालेल्या विषयावर आपण अभ्यास करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी प्लॅनिंग करून घ्याव्या लागतील किंवा नियम पाळावे लागतील. तर आपण आता सर्वप्रथम सगळे म्यूट होऊ, म्हणजे नॉनस्टॉप आपली अभ्यास होईल, आणि त्याच्या नंतर साधारण नमस्कार. ज्योतिष शास्त्राच्या सर्व अभ्यासकांचं मी डॉक्टर ज्योती जोशी मनापासून स्वागत करते. या कार्यशाळेत आपण ज्योतिष शास्त्रातील एक अत्यंत आगळ्या वेगळ्या व दुर्लक्षित राहिलेल्या विषयाचा म्हणजे अष्टक वर्गाविषयी शास्त्रीय पद्धतीने समजून घेणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत. दुर्लक्षित असा विषय असल्यामुळे साहजिकच त्याचं महत्व देखील अनेकांना माहिती असेल. तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या कार्यशाळेत सहभाग नोंदवला आहे त्याबद्दल तुमचं सर्वांचं प्रथम मनपूर्वक अभिनंदन. सध्याच्या काळात तुमच्यासारख्या जिज्ञासू अभ्यासकांची शास्त्राला नितांत गरज आहे. कार्यशाळेसाठी तुम्ही देत असलेला वेळ आणि पैसा निश्चितच सत्कारणी लागेल, आणि त्यातून तुम्ही नवीन व अत्यंत उपयुक्त अशा विषयाचं ज्ञान प्राप्त कराल याचा विश्वास मी तुम्हाला देते. अर्थात तुम्हालाही तो असेल म्हणून तुम्ही या कार्यशाळेत सहभागी झाला आहात. अष्टक वर्ग हे स्वतःमध्ये एक संपूर्ण शास्त्र आहे. खर तर पारंपरिक काळात राजे महाराजांच्या काळात सगळ्यात जास्त उपयोग व्हायचा तो अष्टक वर्गाचा. मधल्या काळात या विषयाकडे थोडं दुर्लक्ष केलं ते गणितामुळे, कारण गणित हा विषय भल्या भल्यांना बाऊ असतो. अष्टक वर्ग हे पूर्णतः गणितावर आधारित आहे. त्यात पूर्वीच्या काळी कॅल्क्युलेटर्स नव्हते, परिणामी कठीण ते सोडायचं आणि सोपं ते आत्मसात करायचं हा मनुष्य स्वभाव आहे. हेच मधल्या काळात जुळलं असावं, आणि बहुधा यामुळेच अत्यंत महत्वपूर्ण अशा विषयाकडे शास्त्राच्या अभ्यासकांचं दुर्लक्ष झालं असावं. आज मात्र ही समस्या राहिलेली नाही. म्हणजे गणित आजही आहे, मात्र तंत्रज्ञान आपल्या मदतीला आलेलं आहे. आज ज्योतिष शास्त्राचे अनेक सॉफ्टवेअर डेव्हलप झालेले आहेत. आपण आज आपल्या ग्रुपमध्ये त्या सॉफ्टवेअर संदर्भात चर्चा केली. परिणामी अष्टक वर्गातील गणिती भाग सोपा होऊन तक्ते रेडीमेड मिळू लागले. पारंपरिक काळामध्ये जेव्हा राजे महाराजे युद्धावर जात तेव्हा सुद्धा ते अष्टक वर्गानुसार आपल्या दिशा ठरवायचे.
सर्वप्रथम आपल्या राजज्योतिषाकडून अष्टक वर्गानुसार दिशा ठरवायचे एवढेच नव्हे तर राजवाड्याची वास्तू बांधली जायची ती अष्टक वर्गानुसार, विवाह ठरवले जायचे ते अष्टक वर्गानुसार, एखादी गोष्ट करावी की करू नये म्हणजे युद्ध करावं की करू नये, युद्धाला जायचं असेल तर कोणत्या दिशेने जावं, राज्यात एखादी गोष्ट करायची असेल तर ती केव्हा करावी एवढे सगळे, तर एखादा कर लावायचा असेल तर तो केव्हा लावायचा, राजवाडा कसा बांधावा, राजवाड्यात भंडार घर कुठे असावं किंवा राज्याच्या धनाचा साठा कुठे असावा, या सर्व बाबींचा विचार अष्टक वर्गाच्या माध्यमातून केला जायचा, त्यानुसार निर्णय देखील घेतले जायचे. जातक देशमार्ग नावाचं एक पारंपरिक पुस्तक आहे, या पुस्तकात संस्कृत श्लोकाद्वारे हे सर्व आपल्याला लिखित स्वरूपात मिळू शकतात. बहुतेक अभ्यासकांनी जे अष्टक वर्गाचा अभ्यास करीत आहेत त्यांनी या पुस्तकाला नक्की महत्व द्यावं, याच्यातून आपल्याला अष्टक वर्गाच्या अनेक दिशा वेगवेगळ्या पद्धतीने कळू शकतात. इतरही या पद्धतीची पुस्तकं आहेत मात्र ती खूप मर्यादित आहे, कारण अष्टक वर्गावर फारसं साहित्य लिहिल्या गेलं नाही. असं असलं तरी जी पुस्तकं उपलब्ध आहेत त्याचा सविस्तरपणे एक एक विषय मांडला गेलेला आहे, त्यामुळे आपण अष्टक वर्गाच्या पत्रिका उघडतो तेव्हा ते आपल्याला पटकन दृष्टीत पडतात. आपण जेव्हा ज्योतिषशास्त्र शिकतो तेव्हा आपण सर्वप्रथम विचार करतो तो म्हणजे भाव, ग्रह, गोचर, महादशा यांचा. या सर्व बाबी अष्टक वर्गात अक्षरशः दोन दोन मिनिटात आपल्याला स्पष्टपणे कळू शकतात, अर्थात त्यासाठी अष्टक वर्गाचा तेवढा अभ्यास असणं गरजेचं आहे. वैदिक पद्धतीनुसार एखादा भाव ओळखायचा असेल तर आपण भाव पाहतो, भावेश पाहतो किंवा अजून बरंच काही पाहतो. आपल्याला सर्वांना वैदिक ज्योतिषशास्त्राचे नियम माहीत आहे, त्यामुळे त्या विषयावर चर्चा करून आपण वेळ वाया घालवणार नाही. आज आपण चर्चा करणार आहोत ती फक्त अष्टक वर्ग या विषयावर. अष्टक वर्गात अंक असतात, त्यांना गुण किंवा बिंदू असं म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या भावाचं बळ पाहायचं असेल तर आपल्याला अष्टक वर्गाच्या सारणीतील अंकावरून ते लगेच दिसत. या कार्यशाळेत तुम्ही काय अभ्यासणार आहात, तुम्ही काय शिकणार आहात हे आधी आपण समजून घेऊ. पत्रिकेत एकूण 12 भाव असतात. अष्टक वर्गात लग्नासह जर आपण मोजले तर 386 बिंदू आणि लग्न वगळता 337 बिंदू आपल्या जवळ असतात. मग ते प्रत्येकाजवळ 337 असतात. 337 जर आपण 28 भागलं तर साधारणपणे सरासरी 28 बिंदू येतात. याचा अर्थ 28 बिंदू म्हणजे त्या भावाचे योग्य फळ होय. मग आपल्याकडे जातक मार्गदर्शन घेण्यासाठी आलेला आहे, त्याला वास्तू घ्यायची आहे, त्यामुळे त्याने वास्तूविषयक प्रश्न विचारला. आपण चतुर्थ भाव पाहिला, त्यातील बिंदू पाहिले तर सरळ उत्तर मिळू शकतो. याच पद्धतीने वेगवेगळ्या भावातील बिंदू पाहून आपण त्या भावाचं जातकाला प्राप्त होणारं फळ स्पष्टपणे अचूक पद्धतीने सांगू शकतो. मुळात अष्टक वर्ग हे फलकथनात अचूकता येण्यासाठी वापरल्या जातात. ही अष्टक वर्गाची मुख्य ताकद आहे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे ग्रह. आता विशिष्ट ग्रह पत्रिकेतील कोणत्या भावात आहे, त्या भावाला सर्वाष्टक वर्गात किती बिंदू आहेत आणि त्या ग्रहाने तिथे स्वतः किती बिंदू दिले आहेत, फक्त या तीन गोष्टी पाहिल्या की पत्रिकेतील त्या ग्रहाची शक्ती आपल्या लक्षात येते किंवा तो ग्रह ज्या गोष्टीचं कारकत्व नैसर्गिकरित्या घेतो त्या स्थानात त्या ग्रहाने किती बिंदू दिलेले आहे हे आपण बघू शकतो. म्हणजे भाव ओळखणं, ग्रह आणि त्याची शक्ती ओळखणं, या दोन गोष्टी अष्टक वर्गात काही सेकंदांमध्ये आपण पाहू शकतो. यानंतर तिसरा महत्वाचा विषय म्हणजे गोचर.
गोचर हे अत्यंत महत्वाचं असतं. फक्त गुरु आणि शनी महाराजांचं नव्हे तर शनीपासून चंद्रापर्यंत सर्व ग्रहांचं गोचर हे महत्वपूर्ण असत. हे गोचर आपण अष्टक वर्गाच्या माध्यमातून काही मिनिटात बघू शकतो. यानंतर महत्वाचा विषय म्हणजे महादशा. जातकाला महादशा आणि आंतरदशेचं फळ कसं प्राप्त होणार आहे हे देखील आपण अष्टक वर्गाच्या माध्यमातून सहज अभ्यासू शकतो. या कार्यशाळेत आपण त्याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. याशिवाय आजच्या काळातील सर्वात महत्वाचा आणि अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे वास्तू होय. वास्तू म्हटली की ठराविक विषय येतात, म्हणजे मुख्य दरवाजा उत्तर किंवा पूर्व, आग्नेयला स्वयंपाकघर. वास्तूविषयी या गोष्टी प्रत्येकाला माहिती आहे. मात्र इथे असा विषय येतो की जर सर्वच जातकांना एकच दिशा लाभदायक असेल तर असं होत नाही. प्रत्येकच जातकाला उत्तर किंवा पूर्व दिशा लाभदायक नसते. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. हाताची पाच बोट सारखी नसतात, त्यामुळे जगातील माणसांना एक किंवा दोन दिशेने दरवाजे कसे लाभदायक ठरतील? पत्रिकेनुसार कोणत्या दिशेचा दरवाजा आपल्या वास्तूसाठी उपयुक्त ठरेल हे अष्टक वर्गात समजू शकत. तसंच कोणत्या दिशेला स्वयंपाक घर असावं यासारखे विषय देखील अष्टक वर्गात समजतात. म्हणजे त्या जातकाची पत्रिका पाहून त्या जातकाला स्वयंपाक घर कोणत्या दिशेला असावं हे देखील अष्टक वर्गात अगदी स्पष्ट उल्लेख आहे. आणि पूर्वीच्या काळी राजे महाराजे त्या पद्धतीने त्यांचं बांधकाम करत होते. वास्तूचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा अनेक वेळा प्रत्यक्ष वास्तूत जातो तेव्हा त्या वास्तूचा दरवाजा दक्षिणेला दिसतो, ईशान्याला स्वयंपाकघर असतं. म्हणजे वास्तुशास्त्राचे बेसिक संकेत त्यांच्या ते विपरीत असतं. तरीही तो जातक आपल्या जीवनात अत्यंत यशस्वी असतो. तेव्हा आपण विचारात पडतो की हे कसं. याला कारण म्हणजे अष्टक वर्गानुसार जर वास्तूच्या दिशा योग्य असल्या तर त्याला ती वास्तू लाभदायक ठरते. मग ते दरवाजा दक्षिणेला असला तरी देखील. यानंतर सगळ्यांच्या आवडीचा आणि तितक्याच भीतीचा विषय म्हणजे साडेसाती. साडेसातीची कळत नकळत असलेली भीती, समज, गैरसमज, तिचे परिणाम हा चर्चेचा विषय ठरतो. आपल्याला जर विचारलं की सगळ्यांना साडेसाती त्रासदायक ठरते का तर तुम्ही उत्तर नाही असं द्याल. किंबहुना आपण सर्व शास्त्राचे अभ्यासक असल्यामुळे हा प्रश्न जर मी तुम्हाला आता विचारलं तर की साडेसातीत उत्तुंग यश गाठलं आहे तर अशी एक नावं तुम्ही सांगू शकता. त्यात आपलं सगळ्यात महत्वाचं नाव म्हणजे आज ज्यांचा वाढदिवस आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी होय. ते साडेसातीपासून साडेसातीमध्ये मुख्यमंत्र्यापासून प्रधानमंत्री झाले. मग हे कसं झालं तर याचं उत्तर आपल्याला अष्टक वर्गात सहज प्राप्त होऊ शकतं. तर इथे त्यांचा चंद्र आहे वृश्चिक राशीची आणि वृश्चिक लग्नाची ही कुंडली आहे. जिथे चंद्र आहे तिथे अष्टक वर्गात 30 बिंदू प्राप्त आहे. बरोबर ठीक आहे. धनु राशीत 31 बिंदू प्राप्त आहे. म्हणजे या दोन राशींमधून जेव्हा शनी महाराजांचं गोचर सुरू होत तो काळ त्यांच्यासाठी अत्यंत लाभदायक होता. तसंही चंद्र म्हणजे मन आणि शनी म्हणजे जबाबदारी. मन आणि जबाबदारी जेव्हा एका दिशेने कार्य करतात तेव्हा माणसाची प्रगती घडत असते. ही प्रगती नरेंद्र मोदी यांची साडेसातीच्या काळात घडून आली. आपण जेव्हा वैदिक ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करतो तेव्हा जे प्रश्न अनुत्तरित राहतात अशा सर्व प्रश्नांची उत्तरं अष्टक वर्गात अगदी सहजगत्या प्राप्त होतात. असं अष्टक वर्गाचं स्वतःच असं वैशिष्ट्य आहे.
एकेकाळी त्याचा कठीण असा गणिताचा भाग होता. आज तो सॉफ्टवेअरच्या मदतीमुळे संपलेला आहे. अशा या अष्टक वर्गाच्या कार्यशाळेत तुम्ही सगळ्यांनी सहभाग घेतला, त्यामुळे इथून पुढे तुम्हाला फलकथनासाठी एक उत्तम मार्ग सापडेल याचा मी तुम्हाला विश्वास देते. अष्टक वर्गातून माणसाचं कर्तृत्व आपण कुठून पाहतो? दशम स्थानावरून. तसंच माणसाच्या आयुष्यातील अडथळे आपण पाहतो अष्टम स्थानावरून. जर आपण दशमाचं अष्टम स्थान पाहिलं, आता दशमाचं अष्टम स्थान कोणतं येईल? तर पंचम स्थान. पंचम स्थान. आपण दशमाचं अष्टम स्थान पाहिलं आणि तिथे जर जास्त बिंदू असले तर जातकाच्या आयुष्यात करिअरमध्ये अडथळे. याशिवाय वैदिक पद्धतीमध्ये पंचम स्थानाला आपण अत्यंत महत्वाचा मानतो. थोडक्यात जर दशमापेक्षा पंचम स्थानाला जास्त बिंदू असले तर जातकाच्या आयुष्यात त्याच्या कर्मामध्ये अडथळे निर्माण होतात. म्हणजे जे पंचम स्थान आपण त्रिकोण स्थान मानतो तिथे जरी जास्त बिंदू असले तरी असे प्रश्न जातकाच्या आयुष्यात उभे राहू शकतात. दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण संतती पंचम स्थानावरून पाहतो. पंचमाचं अष्टम स्थान म्हणजे व्ययस्थान. समजा पंचम स्थानापेक्षा व्ययस्थानाला जर जास्त बिंदू असले तर संतती संदर्भात प्रश्न निर्माण होतात. परवा माझ्याकडे संततीचा प्रश्न घेऊन एक जोडपं आलं होतं. त्या दोघांच्या पत्रिका मी मांडल्या तेव्हा त्या दोघांच्या पंचम स्थानाला 24 आणि 25 असे बिंदू होते. मात्र दोघांच्याही पत्रिकेत व्ययस्थानाला 30 च्या वर बिंदू होते. हा समतोल जेव्हा बिघडतो तेव्हा प्रश्न निर्माण होतात. त्यांच्या पत्रिका आहेत माझ्याकडे, मी तुम्हालाही दाखवते म्हणजे तुम्हाला तो अंदाज येईल की अष्टक वर्गातून ह्या दोघांच्या पत्रिका आहेत. पंचम स्थानाला ही पत्रिका मीन लग्नाची आहे, पंचमाला 26 बिंदू, म्हणजे आपण त्याला खूप वाईट असं नाही म्हणू शकत. आणि ही त्या जातिकेची पत्रिका आहे, तिच्या पंचम स्थानाला 27 बिंदू, त्यालाही वाईट म्हणू शकत नाही. पण पंचमापासून जेव्हा आपण अष्टम मोजतो 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 तेव्हा व्ययस्थानात पोचतो आणि तिथे 30 एवढे बिंदू वराच्या पत्रिकेत होते आणि वधूच्या पत्रिकेत 32 बिंदू होते. त्यामुळे हा समतोल बिघडला. आणि अष्टक वर्गाच्या माध्यमातून जेव्हा आपण समतोल भावाचा पाहतो आणि हे पाहिल्यावर एका मिनिटात आपल्या लक्षात येतं की यांना संतती संदर्भात प्रश्न निर्माण झालेला आहे. याशिवाय आपल्याला जर आपल्या वडिलांचं आयुष्य बघायचं असेल, आईचं आयुष्य बघायचं असेल, तर वडिलांचं स्थान म्हणून जेव्हा आपण नवम स्थान पाहतो तेव्हा नवमचं अष्टम स्थान, आता हे वडिलांचं स्थान झालं नवम स्थान, त्याचं अष्टम स्थान म्हणजे चतुर्थ स्थान. जर नवम स्थानापेक्षा चतुर्थ स्थानाला बिंदू जास्त असतील तर जातकाच्या वडिलांनी आयुष्यात प्रचंड संघर्ष केलेला असतो हे निश्चित असतं. कारण की नवम म्हणजे पिता आणि तिथून अष्टम म्हणजे त्यांचा संघर्ष. याशिवाय चतुर्थ स्थान हे आईचं स्थान आणि त्यापासून अष्टम स्थान हे लाभस्थान. त्यामुळे जर चतुर्थ स्थानापेक्षा लाभस्थानाला जास्त बिंदू असले तर तुमच्या आईने तुम्हाला विशेष संघर्ष करून वाढवलं आहे हे यातून स्पष्ट होत. म्हणजे पत्रिका पाहून तुम्ही जातकाला अगदी एका मिनिटात सांगू शकता की तुमच्या आईने तुम्हाला घडवलं आहे किंवा तुमच्या वडिलांनी तुम्हाला घडवलं आहे. अशा पद्धतीने कोणत्याही स्थानाचा कोणत्याही भावाचा अभ्यास त्या भावाला लग्न स्थान मानून आपण करू शकतो. थोडक्यात जातक कोणताही प्रश्न घेऊन आला तर आपण अष्टक वर्गाच्या माध्यमातून स्वतंत्र अभ्यास करून त्यांना स्वतंत्र उत्तरं देऊ शकतो. मात्र असं करू नका. प्रत्येक गुरु आपल्या शिष्यांना काहीतरी सूचना देतो, तशी मी तुम्हाला आज सूचना देते की अष्टक वर्ग हे संपूर्ण शास्त्र आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याची शक्ती या शास्त्रात आहे. मात्र उत्तरं देण्याच्या आधी वैदिक पद्धतीने अभ्यास करा.
त्यातून उत्तर काढा आणि अष्टक वर्गामध्ये ती उत्तर टॅली करून बघा, मगच जातकांना उत्तर सांगा. मी आता तुम्हाला जे जे विषय सांगितले त्यावरून अष्टक वर्गाच्या अभ्यासाची उत्सुकता तुमची वाढली असेल. किंबहुना विषयाला सरळ सुरुवात न करता उत्सुकता वाढवण्यासाठी मी तुम्हाला हे सांगितलं आहे. या सर्व विषयांचा अभ्यास आपण येत्या 4 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने करणार आहोत. अष्टक वर्गात आपण नरेंद्र मोदींची कुंडली पाहिली तर वृश्चिक त्यांची रास आहे तिथे 30 बिंदू आणि धनु राशीत 30 बिंदू आहे. आपण 2 मिनिटात मोदीजींची कुंडली लावूया.